कस्तुरी सागरे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपश्री मंगलम हत्वा मृगं कांचनं वैदेपते मंगलम सुमूर्त विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते गृहो स्मरामि सुमूर्त सावधान चला हळू गाई नको सुमूर्त सावधान तुळशीला लावायचं खाली ठेवायचं तदेव लग्न सुजनं तदेव तीन सहा सात गावले एक मिळाला हे खरे ओम केशवाय नमो माधवाय नमो पहिलं पाणी घे 3 वेळा पडत पाणी घे 3 वेळा घे 1 वेळा झाला 3 वेळा 2 वेळा आणि तिसरा खाली सोडायचा आता मम्मा तिसऱ्यांदा खाली सोड 3 वेळा पटत घ्यायचा 3 वेळा पटत पाणी घे आता सोड तांबण्या डोळ्याला 3 वेळा लाव हे घे आणि घे सोड पाणी हे घे हे घे डोळ्याला लाव 3 वेळा डोळ्याला 3 वेळा लाव एकदाच लाव रे डोळ्याला जास्त 3 वेळा नको तीनदा लाव तू तीनदा त्याला झुकेगा नाही झाला बस आता डोक्याला स्वस्ति गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो गरुड विनायकं चिंता पहिलं पाणी घ्यायचं पहिलं पोटात पाणी घ्यायचं शेवटी नाही घ्यायचं यमुना गोदावरी शरयू मामा मामा डोळ्याला पाणी लावतो गणायकं गजमुखं मोरे गणपती वाजवा दोन वेळा पोटात पाणी घे अरे पोटात पाणी नाही घेतलं पाणी घे पोटात पोटात गेलं नाकात गोपी आली लग्न गटी समीप नवरा घेऊन यावारा गृहांते मधु
चमचा नाही. हे चमचा दे त्याला. 3 वेळा झाला. टावेला ना हा सिंधू सरस्वती क्षिप्रावेत्रवती महासूर नदी. होय सोडतो पाणी आधी पिऊचा भाऊ नायकं गजमुखं मोरे रांजन समेव गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम सावधा. आले लग्न घटी समीप नवरा घेऊन घरा गृहांते मधुवर पूजा अंत पादे दृष्ट वधुवरान करिता दोन करा उभी वादंत्रे ओलाट करते लक्ष्मीपते मंगलम नैवेद्य ठेव पुढे ठेव. गजमुखं मोरेश्वरं गिरिजात्मकं सुरेश्वरं ओदरं ग्रामे संदिनं गणपती कुर्यात् सदा.